I keep running back to you. खोटं मका मारून गोल हुई माता डिसेंबर महिन्यात गोल हुई माता अरे गोड गोड मामा रे अरे 31 ओय ब्लूबेरी हॉला किती किती आमचे न्यू इयर पार्टी हा रे आणि ते दिसा मरे ते येता बँड कोण आय कीप रनिंग बॅक टू यू गोल टीव्ही होय गोड गोड बेंगलोर बँड स्पेशल न्यू इयर परफॉर्म करपा ते थिंग येता गोय येता होय अरे ओला 2026 ओय थावपा हे होय केन्ना रे ते रे 31 मरे होय 31 नाही 31 31 स्टार होय 31 हुई त्याचे ब्लूबेरी ब्लूबेरी वेर्ना. वेर्ना होय इथले नु होय तुगे कुमार या मुगी कुमार होय कोण रे रजालीना ब्लॅक सफायर ब्लॅक सफायर ते पा बेणा आणि कोण अरे तिथे सगळे आहे सांग पाहिजे रे सगळे होते हे हा पोस्टर हा अरे उचतोय सायरस ये पा मला गेलो सायरस होय. आता काय त्याचे होय. पासिस जायचं आहे मरे जायचं डीजे आहे बँड आहे मरे हे रे पासिस पेमेंट आहे रे तेंगे ऑनलाईन अवेलेबल आहे मरे हा ऑनलाईन से नंबर हा मरे नंबर हा मरे ओय आणि इथल्या नु ओय डीजे येतोय रे ओय डीजे सर कितू जाय रे DJ सेल्विनो सेल्विनो हा. ओय आणि आऊ एमसी मायरा आणि आमरे ओय त्याच्या बारावचं ओय हा मरे कोण? सेड्रिकू बोरो इतोल्या बँड रितोलिया तू मुई धावतालो हा तू मुई धावतालो तेच मुठा गोड गोड ते फेवरेट मॅन रे मुगेले ओय सारखे ट्रेंडिंग आंद्रे पासिस काढपा वयतालो स्पेशली तेंक तुका पासिस काढोयता होय. ए होय काय काढ रे हा तू कित्याक तुझ्या नसन काढू आहे रे हांव धावामध्येच मादी पासिस कापा जातोले हा, होय अशें न्हू. तू धावानी काढ रे ओके हांव धांवन काडटा तू देतो म्हळ्यार लोकां सांग बरोबर तू धाव I keep running back to you. खोटं मका तुम्ही सांगा आता ओला 2026 जे जातले 31 डिसेंबर ब्लूबेरी हिल वेर्ना तो गेलो पासिस काढू तुम कोणा रावले बेगीन वसायला पासिस काढे नाल्याचे एक नंबर येतलो ते नंबराचे कॉन्टॅक्ट करे आणि पासिस बुक करे मागीर नाच या आम्ही